जेवायला कुठं? ट्रकात काय तुला माहित नाही काय? कोल्हापुरात एक नंबर ट्रकात हॉटेल चालू केले भावाने का? ट्रकात हॉटेल? अरे एक नंबर. लई वर्ष झाला सोडते पण त्याचं फेमस एवढं झालंय. बिर्याणी, डिब्बा गोश्त, खीमा, पराठा आता एक नंबर असते. शब्दात जाणार आणि सुट्टी देणार नाही. मी पण येतो. मी पण येतो. आयशा आता आपण आलोय चाचा बिर्याणी म्हणजे ट्रकातली बिर्याणी खायला. तर राज सर जरा लोकेशन सांगा. आपण आलोय बावडा पोस्ट ऑफिस चौकात. तुम्हाला राईट साईडला आपण बावडा पोस्ट ऑफिस चौकातून राईट साईडला रेसिडेन्सी क्लबकडे जो रस्ता जातोय त्या रस्त्याला तुम्हाला लगेचच दिसून येईल बिर्याणीची ट्रक आहे. तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. आणि ह्यांची स्पेशालिटी आहेत डिब्बा गोश्त, मटन रोस्ट, खीमा, बिर्याणी, चिकन मटन बिर्याणी एक नंबर बिर्याणी असते आणि मलाबारी पराठा असतो एक नंबर असतो. नक्की ट्राय करा. चला तर मग डायरेक्ट रपाटा द्यायला सुरुवात करूया. आपल्यासोबत आहे चाचा बिर्याणीचे ओनर अख्तर बागवान सर. तर त्यांच्याकडून जाणून घ्या की त्यांना ही कॉन्सेप्ट ट्रकातल्या बिर्याणीची कशी सुचली. सर ही कॉन्सेप्ट तुम्हाला नक्की कशी सुचली? कसं होतं की मला वेगवेगळं खायला छंद होता शाळेत असताना. मग चाचांचं कसं व्यवसाय अगोदर ट्रकमध्ये प्रत्येक हॉटेलमध्ये जाणे, तेल सप्लाय करणे, तेल डिलिव्हरी करणे. मग त्यांच्याशी ओळख म्हणजे खूप लोकांची त्यांची ओळख झाली. मग मुलग्याला खायला आवडते म्हणून चाचाने वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण घरात तयार करायला चालू केलं. घरात तयार. मग कॉलेजला गेल्यानंतर बाबा पुढं पर्याय काय आहे बाबा शिकल्यानंतर. आणि मी एकटा असल्यामुळे चाचाने म्हणले आपण हा एक स्टॉल चालू करूया. त्यामुळे चाचासनी थोडंफार माहिती असल्यामुळे तिने ते सुरुवात करत गेली. 2000 साली आपण चालू केले. 2000 साली. मग आता 22 वर्ष झाले सुरू आहे. तर त्यामुळं आपण कसं आहे 22 वर्षात जे आपण देतोय सगळं म्हणजे फ्रेश देतोय सगळं. म्हणजे रोजच्या रोज सपवणं आणि रोजच्या रोज फ्रेश बनवणं. रिस्पॉन्स कसा मिळतोय आता तुम्हाला? रिस्पॉन्स म्हटले की अल्लाच्या कृपेनं भरपूर रिस्पॉन्स आहे. म्हणजे सुरुवातपासून म्हणजे 1 तास 1.5 तासाचा खेळ असते. 1 तास 1.5 तासात म्हणजे सगळं समाप्त होऊन जाते. थोड्याशा म्हणजे सगळे कोल्हापुरात आमच्यासारखे असल्यामुळं कोल्हापूरची पण, इचलकरंजीची पण, परत इस्लामपूर, सांगली इथनं पण माणसं येतात जेव्हा. भरपूर जण येतात. कोरोनाचा काय इफेक्ट जाणवला का तुम्हाला बिझनेसमध्ये या 2-3 वर्षाच्या काळात? नाही, भरपूर जाणवला. जे जागेवरनं जो व्यवसाय होतो तो घरातनं व्यवसाय होत नाही. म्हणजे फारसा म्हणजे भरपूर डिफरन्स पडला. इथं बसून खाणाऱ्यासनी जी आवड आहे म्हणजे बाबा इथं बसल्या बसल्या चांगलं लागते ते पार्सल नेण्यात थोडासा फरक पडतो. बाबा थंड झाली की तशी म्हणजे तेवढी टेस्ट येत नाही. किंवा हा आपला केरला पराठा जो आहे हा गरम गरम खायला जो चांगला वाटतोय ते पार्सल नेल्यावर थोडासा म्हणजे फरक पडतो. त्यामुळे जरासा रिस्पॉन्स जरा कमी होता. स्पेशालिटी म्हणा गेली तर काय आपली
आपलं स्पेशल म्हटलं की मटन मध्ये जे डिश आहेत ठराविक मटन डिब्बा व स्पेशल आहे. रोस्ट म्हणून येते, रोस्ट मसाला, रोस्ट फ्राय हे पण स्पेशल आहे. प्लस खिमा मसाला, खिमा फ्राय हे सुद्धा स्पेशल डिशेस आहेत. धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण लगेच ऑर्डर करतोय आणि रपाटा द्यायला लागतोय. चला. तर मित्रांनो आता आपण द्यायला चालू करतोय आपला आजचा कोल्हापुरी चवीचा रपाटा. आपल्या समोर आहे खिमा आणि मटन फ्राय. अजून पण डिशेस येणार आहेत. म्हणजे बिर्याणी जो मेन आयटम आहे तो येणार आहे. तो गार व्हायला नको म्हणून आम्ही जरा लेट द्यायला सांगितलंय. पहिल्यांदा हा रपाटा फिनिश करणार आणि मग बिर्याणीवर येणार आम्ही. हा सुट्टे नाही. आता योगेश आपला सर्व करणार आहे आपल्याला. हा खिमा आहे आणि हे मटन फ्राय आहे. आणि असलं भारी वाटायला असं मला लाज जवाब वाटाले असं. म्हणजे काय सांगू तुला असे तर्री बिर्री पडली नाही. बटर असं बटर बिडला खुळवायची पाहिजे. एक नंबर रे. हळूहळू बस. तुला घे नंतर मी परत घेतो दुसऱ्या पराठ्याला. अजून घे की 4 रुपये बघतात नाही जरा व्यवस्थित सब्जी पण. 4 लोकांनी तुला लय काय करताना बघितले आता. त्यामुळे तू लय सगळं मागू नको. खा जेवढं खास तेवढं खा. ही प्लेट तुला अख्खी लागते. चांगलं वाग जरा. आज पण मटन सुट्टे द्यायचे नाही. आता राजा सुरू करतील. आपलं कसं आहे, काय आहे, इन्ग्रेडियंट्स काय आहेत वगैरे सांगायला. आपण रपाटा द्यायला सुरुवात करूया. पराठा पण एकदम असा फ्लेकी आहे. एकदम भारी वाटते. फ्लेकी आहे. फ्लेकी म्हणजे असं काय म्हणते तरी त्याला. फ्लेकी म्हणजे मराठीत खा जे काय ते मी सांगितलंय फ्लेकी आहे. आता मी खिमा खाऊन सांगणार आहे. टेस्ट चांगले आहे. खिम्याचा लिटरली विषय नाही. म्हणजे ॲक्च्युली आम्ही चालू करायच्या आधी वासानंच आम्ही खुळ झालेलो. म्हणजे वासाचे पैसे आहेत. असला भारी वास येते. तर मटणाचा आणि बिर्याणीचा वास या रस्त्याने जरी तुम्हाला निघाला तरी तुम्ही वासानं लोकेशन ओळखू शकता. घमघमाट एवढा भारी वास येतो. म्हणजे मटन फ्रायची पण तुम्हाला मी टेस्ट घेऊन सांगतो. सुट्टे ना एक नंबर आहे मटन फ्राय. मटन फ्राय आणि खिमा त्याच्यावर फ्राय केलेला कांदा टाकलेला असतो. म्हणजे त्याला बिरस्ता म्हणतात. बिरस्ता आवडतं. ते काय असेल ते असेल. पण ते एक नंबर चव येतं. लय भारी वाटतं. मित्रांनो आपण चॉप्स फ्राय पण ऑर्डर केलाय. चॉप्स फ्राय डिश सुद्धा इथे एक नंबर मिळते. इथं चिकन चॉप्स पण मिळतात, मटन चॉप्स पण मिळतात. आपण मटन चॉप्स फ्राय करून बघणार आहे आता. चॉप्स खाऊन बघतो. अतिशय टेस्टी आहेत चॉप. टेस्टी आहे, मसालेदार, थोडं मस्त वाटतंय. तसं म्हणलास की नाही मटणातला माझ्या सगळ्यात आवडता पार्ट म्हणलास तर चॉप्स. लई भारी टेस्ट असते. महत्त्वाचा विषय म्हणजे सुरुवातीला ज्यांनी हे सगळं सुरू केलं होतं तेव्हा ते सर्व करताना ट्रकात सर्व करायचे. त्यामुळं त्याला ट्रकातली बिर्याणी असं सुद्धा म्हटलं जायचं. पण हळूहळू कस्टमर इतके वाढले की त्यांनी बाहेर सुद्धा टेबल टाकलेले आहेत. लिटरली आता आम्हाला ट्रकात बसा जागा नाही म्हणून आम्ही इकडे येऊन बसतो. खाली येऊन बसलो.
तर आपल्या इथं आलेलं आहे मटन बिर्याणी आणि चिकन बिर्याणी. ही मटन बिर्याणी ती चिकन बिर्याणी तेच की. वॉट एव्हर हा. ही मटन ती चिकन. तर आपण आता मटन आणि चिकन बिर्याणीची टेस्ट करून तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे शब्द नाही एवढे भारी बिर्याणी, अतिशय भारी बिर्याणी. वास तर एक नंबर आहे. वास एक नंबर आहे, मस्त. या बिर्याणीला लिटरली ग्रेव्हीची गरज नाही आहे. लिटरली नाही. हा हा, एकदम सुटसुटीत मस्त, एक नंबर. माझी म्हटल्याप्रमाणे वासावर पैसे भेटतात. तर मित्रांनो, आपला जवळजवळ कोल्हापूरचा रप्पाडा देऊन झालेला आहे. तर कोल्हापूर रिपब्लिक या आपल्या चॅनलने एक स्कीम लॉन्च केल्या. ती स्कीम अशी आहे, ती स्कीम अशी आहे की जो कोण व्यक्ती एक नंबर कमेंट करून त्यांनी व्हिडिओला, एक नंबर म्हणजे एक नंबर टाकायला कमेंट मध्ये. झोप लागतं तुला असलं जोक करून रात्रीचं काय तरी. एक नंबर टाका रे कमेंट मध्ये. एक नंबर म्हणजे काय, लोकांना झोपा कशा लागतात मला कळत नाही असले जोक मारून. बर, तर जो एकदम भारी कमेंट मारत हा त्याला आम्ही पुढचा रपाटा द्यायला बोलवणार, आमंत्रित करणार. पुढच्या हॉटेलला किंवा कुठेही जो रपाटा असेल तिथं त्याने यायचं आणि आमच्या संग कोल्हापुरी चवीचा रपाटा हाणायचा. फक्त एकट्यालाच, होय, फक्त एकटंच. दोघा दिवस नाही तर नेऊया. ते नेक्स्ट टाइम आपण करता येईल ना. आज एक, उद्या 2, परवा 4, त्याच्यानंतर 8 आणि 24,000 सबस्क्रायबर आहेत आपले. एक दिवस माफ करा मी कुणाला घेऊन जाणार आहे. या आमचं इंस्टाग्रामचं जे पेज आहे कोल्हापूर रिपब्लिक, याच्यावरती आम्ही त्याचं नाव आम्ही सांगू. तर इंस्टाग्रामचं पेज आहे आमचं कोल्हापूर रिपब्लिक. ते जर फॉलो केलं नसेल त्याला तर नक्की जाऊन फॉलो करा. आणि आजचा आपला रप्पाडा देऊन झालेला आहे. ताटामध्ये चकचकीत झाले. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.